भारत सरकार ने 500 आणि 1000 रुपयांच्या नोटांवर बंदी आणली आणि चिपळूण तालुक्यातील सर्वात मोठ्या आठवडा बाजारात लोकांची गर्दी नाहीशी झाली. सावर्डेमध्ये दर आठवड्याला मोठा बाजार भरतो. या बाजारामध्ये मोठ्या संख्येनं आसपासच्या गावाची लोक खरेदीसाठी झुंबड करतात, पण आता मात्र इथे कोणीच दिसत नाहीये. एकेकाळी हा बाजार ग्राहकांनी गजबजलेला असायचा, पण सध्या सुट्टे नसल्यामुळे लोकांनी या बाजाराकडे पाठ फिरवली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील इतर बाजारपेठांची परिस्थिती सुद्धा या बाजारपेठेसारखीच आहे. लोकांकडे पैसे आहेत, पण ज्यांच्याकडे सुट्टे नाहीत. 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा चालत नाहीत. बँकेमध्ये गेलो तर मोठी रांग, त्यामुळे बाजारपेठा ओस पडल्यात. आता ही परिस्थिती कधी बदलेल याचीच दुकानदार आणि ग्राहक वाट पाहत आहेत. बाळू कोकाटे, माय कोकण, सावर्डा.